कोल्हापुरात एका ट्रॅक्टर मालकाने आपल्या कुटुंबियांसहित आत्मदहनाचा प्रयत्न केलाय. ऊस तोडणीसाठी 6 लाखांची उचल घेऊन फसवणूक करणाऱ्या मुकादमाविरोधात तक्रार देऊन सुद्धा गुन्हा दाखल करण्यास पोलिसांनी टाळाटाळ केली. त्यामुळे संजय बोडके या ट्रॅक्टर मालकानं कुटुंबियांसह सहपोलीस अधीक्षक कार्यालयाबाहेर आत्मदहनाचा प्रयत्न केला. यावेळेला पोलीस आणि आंदोलकांमध्ये जोरदार शाब्दिक चकमक झाली. अचानक घडलेल्या प्रकारामुळे पोलिसांची सुद्धा तारांबळ उडाली. Я тут на машине.